नमस्कार. कोकण साथ लाईव्हच्या या अतिशय खास अशा इंटरव्ह्यू मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत खास करिअर गायडन्स करणारे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आणि एक चांगली दिशा देणारे. ज्या वेळेस आपल्याला या सगळ्या जीवनामध्ये करिअर ची एक उंची गाठण्यासाठी एक चांगली दिशा आवश्यक असते, त्यावेळेस आपल्याला अतिशय चांगला असा मार्गदर्शनाचा हक्काचा माणूस हवा असतो. तर तशा पद्धतीने गेल्या काही वर्षामध्ये अतिशय चांगली भूमिका बजावणारे संजय कुलकर्णी सर आपल्यासोबत आहेत. सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं खूप या सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर करिअर गायडन्स सोबत त्याच्या अगोदर त्यांनी उद्योगाची पण माहिती घेतलेली आहे. त्यांनी जगप्रवास केलेला आहे. जगातल्या सगळ्या इंडस्ट्रीजची किंवा आपण ज्याला म्हणतो की नोकरी व्यवसाय या सगळ्या गोष्टींची अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती घेतली आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन करिअर गायडन्स या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीनं कुलकर्णी सरांनी लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना एक चांगली दिशा दिलेली आहे. या संदर्भात आज आपल्या सोबत ते आहेत आणि आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने ते गायडन्स करणार की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी आपलं करिअर अचूकपणे निवडावं. तर विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये किंवा पालकांच्या एकूण जी काही स्वप्न असतात या सगळ्या गोष्टींमध्ये करिअर गायडन्सला किती महत्व आहे? करिअर गायडन्सला खूप महत्व आहे. जर पालकांना आपल्या पाल्याच्या 10वी नंतर 12वी नंतर कोणती कोणती करिअर आहेत आणि कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत याची पालकांना जर नीट माहिती असेल तर वेगळ्या करिअर काउन्सिलरकडे जाण्याची आवश्यकता नाही. परंतु सध्याच्या काळात होतं असं की इतके सरकारी नियम बदललेले असतात, ऍडमिशनच्या इतक्या नव्या नव्या नियम आणि नियमावली आलेल्या असतात की या सगळ्यामध्ये पालक डे टू डे अपडेट राहणं हे पालकांना शक्य नाही. म्हणजे इंजिनियर झालेल्या पालकाला सुद्धा सगळ्या सध्या इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनची प्रोसिजर माहिती असतेच असं नाही. डॉक्टर असलेल्या पालकाला मेडिकलच्या ऍडमिशन सध्या कशा चालतात याची जाण असते असं नाही. आणि त्यामुळे करिअर काउन्सिलरची आणि करिअर काउन्सिलिंगची दोन्हीची आवश्यकता नक्की असते. तर याच्यामध्ये आणखीन एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की करिअर निवडताना करिअर निवडायची अचूक वेळ कोणती आहे? करिअर निवडायची अचूक वेळ आहे मुलगा 10वीला जात असताना किंवा 10वी पासआउट झाल्यावर. बऱ्याच वेळेला काय होतं, अनेक ऍप्टिट्यूड टेस्ट करणाऱ्या कंपन्या हल्ली मार्केटमध्ये खूप आलेल्या आहेत. मग अंगठ्याचं चिन्ह घेऊन अंगठ्याचं मॅपिंग करतात, ब्रेन मॅपिंग करतात. ऍप्टिट्यूड टेस्ट अनेक कंपन्यांच्या आहेत. मी टीका कोणावर करत नाही, परंतु त्याच्या मार्केटिंगच्या त्यांच्या स्ट्रॅटेजीमुळे 7वी 8वीतच पालकांना गाठून अनेक पालकांना अशा प्रकारच्या ऍप्टिट्यूड टेस्ट कराव्या म्हणून सुचवलं जातं. उदाहरणार्थ एखादी ऍप्टिट्यूड टेस्ट करायची असेल तर त्या ऍप्टिट्यूड टेस्टमध्ये साधारण 15, 20, 25 प्रकारचे प्रश्न विचारलेल्या छोट्या छोट्या टेस्ट असतात. 3 मिनिटाची आहे, 5 मिनिटाची आहे, 7 मिनिटाची आहे. आणि त्यातून तुमची गणिती बुद्धिमत्ता, तुमची भाषिक बुद्धिमत्ता, तुमचं स्पॅशियल इंटेलिजन्स किंवा तुमचा 3D अपिअरन्स कसा आहे, अप्रोच कसा आहे, अशा अनेक गोष्टींचं संकलन आणि आकलन केलं जातं. आता हे सगळे पेपर सोडवत असताना 7वी 8वी 9वीतल्या मुलाला मुळात आपण कुठला पेपर सोडवतोय, तो का सोडवतोय, त्याचं उत्तर काय द्यायचं आहे याचं काही भान नसतं किंबहुना त्याची फारशी जाण नसते. बऱ्याच वेळेला 2.5-3 तासाचा हा पेपर सोडवायचा त्या वयामध्ये मुलाला मूडही नसतो. आणि त्यामुळे अडपझडप जर पेपर सोडवला गेला तर अडपझडप ऍटिट्यूड आणि ऍप्टिट्यूड तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये संगणकाकडून मिळतो. आणि तो आधार धरून जर आम्ही करिअरची दिशा ठरवली तर ती चुकीची होऊ शकते. आणि त्यामुळे योग्य वेळ कोणती आहे तर सामान्यपणे 10वीची परीक्षा झाल्यानंतर आपल्याकडे आर्ट, सायन्स, कॉमर्स याचा निर्णय करावा लागतो. मग डिझायनिंग असेल, वकील असेल, जे काही पुढं करायचंय याची दिशा सामान्यपणे आपल्याकडे 10वीच्या परीक्षेनंतर ठरवावी लागते, कारण 11वी पासून हे स्ट्रीम बदलणार आहेत. येणाऱ्या नवीन शिक्षण पद्धतीमध्ये अशी बॅरिकेड्स फार नसणार आहेत, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे सायन्सला गेलेल्या मुलाला सुद्धा इतिहास घेता येणार आहे, त्याला पण भूगोल शिकता येणार आहे, किंवा आर्ट्सच्या मुलाला सुद्धा फिजिक्स शिकता येणार नाही. अशा प्रकारच्या क्रॉस इंटरलिंक्ड स्ट्रीमचा विचार येणाऱ्या नव्या शिक्षण पद्धतीत असेल, पण ते परिस्थिती आल्यानंतर त्याच्याविषयी भाष्य करणं योग्य ठरेल. आत्ताची परिस्थिती अशी आहे की सायन्सला गेला तर बाकी कुठले विषय आर्ट्सचे नाहीत,
आर्ट्सला गेला तर पुन्हा सायन्सला जाता येत नाही, कॉमर्सला गेला तर सायन्सला जाता येत नाही, कॉमर्सला गेला तर आर्किटेक्टची परीक्षा देता येत नाही. असे अनेक सध्याची बॅरियर्स आहेत जे स्ट्रीमला धरून आहे. आणि त्यामुळे नक्की स्ट्रीम कोणती घ्यायची याचा निर्णय हा 10वीची परीक्षा झाल्यावर आणि 11वीच्या ऍडमिशनच्या आधी करावा लागतो. त्यामुळे ऍप्टिट्यूड टेस्ट जर करायची असेल तर ती 10वी नंतर 12वीच्या परीक्षेनंतर करणं हा योग्य कालावधी सध्या ठरतो. परंतु 10वी पर्यंत जसं तुम्ही सांगितलं की 8वी 9वी मधल्या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टींची फार जाणीव नसते किंवा सध्याचे आपण जी आधुनिक जीवनशैली बघतो तर त्यामध्ये या विद्यार्थ्यांचा मानसिक विकास तेवढा झालेला असतो का 10वी 12वी पर्यंतचा की हा निर्णय घेण्या इतपतचा? खरं म्हणजे तेवढा झालेला नसतो ही वस्तुस्थिती आहे. ऍप्टिट्यूड टेस्टच्या सोबतच पालकांचं आपल्या मुलाच्या बद्दलचं आकलन किती आहे याला जेव्हा मी समुपदेशन करतो तेव्हा मी त्याला अधिक महत्व देतो. म्हणजे कसं आहे, पालकांच्या इच्छा म्हणजे आता सध्या माझ्याकडे 10वी झालेल्या 11वी झालेले किंवा 12वी झालेली काउन्सिलिंगचे रोज पालक आणि मुलं येतच असतात. काल झालेल्या काउन्सिलिंगमध्ये एक मुलगी अत्यंत सुमार मार्काची आणि सुमार पर्सेंटेज परंतु बऱ्यापैकी हुशार अशी मुलगी माझ्यासमोर बसली होती. तिने काय करिअर करावं, काय निवडावं असं तिच्या चर्चा चालू असताना दर 5 मिनिटांनी पालक म्हणत होते, सर पण मला असं वाटतं की तिने UPSC केलं पाहिजे, सर पण मला असं वाटतं की तिने स्पर्धा परीक्षा दिली पाहिजे आणि तिने ना त्या लेवलला गेलंच पाहिजे. आता मुलीची क्षमता नाही आहे हे गमतीचा भाग असा आहे की ते मुलीला माहिती आहे की आपली क्षमता नाही. दुसरं असं आहे की मला समजा समोर दिसतंय की या मुलीची UPSC करण्याची क्षमता नाहीये, पण पालकांचा फारच आग्रह सतत बोलण्यात मध्ये मध्ये. अखेर मी काही बोलायच्या आधी ती 11वीतली मुलगी आपल्या वडिलांना सांगते आहे, म्हणजे वडिलांना उद्देशून माझ्याशी बोलली की ती म्हणाली, सर यांनी त्यांच्या तरुणपणामध्ये UPSC दिली, त्यांना क्रॅक करता आली नाही म्हणून ते माझ्या मागे लागलेले आहेत. अशी स्वतःची पूर्ण झालेली स्वप्न जर तुम्ही विद्यार्थ्यांवर आणि आपल्या पाल्यांवर थोपायला लागलात तर त्याच्या क्षमतेचा विचार करून त्याची सांगड घातली पाहिजे. इथे पालक चुकतात आणि त्यामुळे मुलाची मॅच्युरिटी कमी असते का तर 100% कमी असते. मला अनेक पालकांचं आणि मुलांचं समुपदेशन केल्यावर लक्षात आलं की पालकांची मॅच्युरिटी मुलांपेक्षा कमी आहे. अनेक ठिकाणी खूप सुजाण आणि चांगले पालक आहेत, मी जनरलाइज नाही करणार, परंतु पॅनिक झालेले पालक, अवास्तव मुलाबद्दल अपेक्षा असणारे पालक असे भरपूर भेटतात. आणि त्यामुळे हा इमॅच्युरिटीचा मुद्दा हा केवळ विद्यार्थ्यालाच लागू होतो असं नाही, तो पालकांनाही लागू होतो. त्यामुळे ऍप्टिट्यूड टेस्टचा सोडवलेल्या पेपरमधून आलेला निकाल हा 100% ग्राह्य मानून त्याच्यावरती निकाल द्यावा आणि त्याच्यावर काउन्सिलिंग करावं असं करून चालत नाही. आणि त्यामुळे समजा न्यूमरिकल ॲबिलिटी कमी आहे किंवा न्यूमरिकल मेमरी कमी आहे असं त्याच्यामध्ये आलं, याचा अर्थ न्यूमरिकल मेमरी आणि ॲबिलिटी कमी असलेल्या मुलांनी सायन्सला जाऊच नाही आणि इंजिनिअरिंग करूच नाही असं नसतं. याचा अर्थ एवढाच असतो की ही ॲबिलिटी तुझ्यात कमी असल्यामुळे जरा मॅथमॅटिक्सचा अभ्यास तुला अधिक करावा लागणार आहे, थोडी आधी प्रिपरेशन करावी लागणार आहे. 10वीची परीक्षा मार्चमध्ये झाली आहे तर कॉलेज ऑगस्टमध्ये चालू होणार आहे आणि त्यामुळे मार्च पासून ऑगस्ट पर्यंत बाबा जरा 10वीचं गणित पक्क करून घे. पुढच्या 5 महिन्यात रोज 1 तास अभ्यास केला असणार तरी 10वी तुझं नीट होईल आणि मग तू सायन्सला जाण्याचा विचार नक्की कर. आता हा समुपदेशकाच्या समजुतीचा आणि त्याच्या ऍप्टिट्यूड टेस्ट वाचण्याच्या क्षमतेचा भाग आहे. आणि त्यामुळे पालकच केवळ मॅच्युअर्ड असतात आणि मुलं इमॅच्युअरली पेपर सोडवतात असं नसतं. बऱ्याच वेळेला सर्वच ॲबिलिटी एक्सलंट असणारी मुलं भेटतात. काही ॲबिलिटी एक्सलंट आहेत, काही नीड इम्प्रूव्हमेंट आहेत, काही ॲव्हरेज आहेत. या सर्वांचं परमिटेशन कॉम्बिनेशन करून मग योग्य ते करिअरचे 2-3 पर्याय मुलांना सुचवण्याची क्षमता समुपदेशकाची असावी लागते. रिपोर्ट काय चांगला आहे काय कमी आहे एवढं देईल, तो रिपोर्ट वाचून त्याचं अनालिसिस करून त्याच्यातून योग्य निष्कर्ष काढून मग पालकांची आर्थिक परिस्थिती काय, पालकाची सांस्कृतिक मानसिकता काय, अशा अनेक गोष्टी ज्या त्या ऍप्टिट्यूड टेस्टच्या रिपोर्टमध्ये येत नाहीत, या सर्वांचा विचार करून त्याचा निर्णय करावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ माझ्याकडे एक जैन मुलगी आली ऍप्टिट्यूड टेस्टच्या निकालानुसार आणि तिच्या एकंदर क्षमतांच्या नुसार आणि तिच्या आवडीनुसार तिला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं. जैन, मला माहिती घेतल्यावर कळलं की ही जैन आहे आणि
जैन मुलीला हॉटेल मॅनेजमेंट करायचं आहे म्हणल्यावर मी त्या मुलीला म्हणालो, अगं त्या हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये तुला व्हेज नॉनव्हेज कांदा लसूण सगळंच येणार आहे. तर ती म्हणाली नाही, नॉनव्हेज तो हम लोग देखते भी नहीं, टच भी नहीं करते, प्याज भी नहीं खाते, लसूण भी नहीं खाते, वो तो मैं करूंगी नाही. आता सिलेबस मधलं 50% सिलेबस जर मी करणारच नाही तर हिला पास कोण करणार? म्हणजे सांस्कृतिक त्यांच्या विरासतीचाही विचार करावा लागतो, जो शासनाने सुद्धा आता सुरू केलाय. थोड्या दिवसामध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स, व्हेज हॉटेल मॅनेजमेंट, नॉनव्हेज हॉटेल मॅनेजमेंट कंबाईंड असे कोर्सेस येण्याच्या मार्गात आहेत. आता या सगळ्यांचाच धांडोळा त्या ऍप्टिट्यूड टेस्टच्या रिपोर्टमध्ये घेता येत नाही आणि त्यामुळे ते एक जनरलाइज टूल आहे. थोडा त्याचा आधार घेऊन काउन्सिलिंग करावं लागतं असा माझा अनुभव आहे, असं मला वाटतं. साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट मला एक प्रकर्षण जाणवते, कारण मी मीडियामध्ये काम करतो. आपण जे बातम्या देतो की एखाद्या कष्टकऱ्याची मुलगी 90% मिळवलं तिने आणि ती IAS झाली वगैरे, ह्या बातम्यांचा कितपत ह्या पालकांचा प्रभाव पडतो? असतो, पालकांवर प्रभाव असतो, परंतु या बातम्यांच्या प्रभावाने पालक आपल्या मुलाच्या करिअरचा लगेच विचार करायला लागतात असं नाही आहे. पालकांच्या सुप्त इच्छा हा एक फॅक्टर त्याच्यामध्ये जरूर असतो, परंतु आजकाल सगळ्या समाज माध्यमातून बऱ्यापैकी योग्य अयोग्य ज्ञान मिळत असल्यामुळे पालकांची स्वतःची एक फ्रेम तयार झालेली असते. याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार आहेत. म्हणजे जसं मगाशी मी म्हणालो की माझी पूर्ण न झालेली इच्छा मुलांनी पूर्ण करावी, माझ्या घरामध्ये चाललेला पिढीजात व्यवसाय माझ्या मुलांनी पुढे न्यावा. म्हणजे माझ्याकडे एक डॉक्टर आले ज्यांचे फार मोठं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, आणि मुलगी सुद्धा 95% मार्काची 10वीला CBSEला 9.5 CGPA घेऊन पास झालेली. आणि आल्या डॉक्टरांनी मला सांगितलं, सर अमुक अमुक रेफरन्समध्ये तुमचं नाव मला कळलं, आम्ही तुमच्याकडे आज अशासाठी आलोय की आम्हाला 2 वर्ष नीटच्या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा एवढंच सांगा, आम्हाला करिअरच्या बद्दलचे कोणत्याही तुमच्याकडनं मार्गदर्शन नकोय. आमचं MBBS करायचं नक्की ठरलेलं आहे. MBBS करून मुलीनं पेडियाट्रिक सर्जन व्हावं हे पण आमचं नक्की ठरलेलं आहे. तुम्ही फक्त अभ्यास कसा करायचा एवढं सांगा, तेवढंच ऐकायला आम्ही आलेलो आहोत. आता हे चर्चा चालू असताना वडिलांना फोन झाला. वडील केबिनच्या बाहेर गेले, एक फोन हॉस्पिटलचा घेऊन येतो म्हणून. केबिनचं दार बंद झाल्याबरोबर ती मुलगी मला सांगते, सर मला अजिबात डॉक्टर व्हायचं नाहीये, तुम्ही वडिलांना काय सांगायचं ते सांगा. आता ही अशी पालकांची अपुरी इच्छा पूर्ण करण्याच्या कल्पनेत आपला व्यवसाय पुढे न्यावा यासाठी त्या मुलांनी काहीतरी करावं. ह्यात मुलांच्या मनात काय आहे, मुलांची क्षमता काय आहे, ह्याचा अंदाज न आलेले पालक बऱ्यापैकी सापडतात. याची नक्की अंदाज असलेले आणि त्या मुलाची क्षमता ओळखणारे पालक सुद्धा खूप आहेत. म्हणजे मी सगळ्याच पालकांना असं म्हणणार नाही की सगळाच फार गोंधळ आहे. खूप चांगले पालकही आहेत, अत्यंत सुजाण पालक आहेत. मुलांनी काय करावं ते त्यांनी ठरवावं. ठरवताना माझी मदत हवी असेल तिथे मी घेईन. मला मदत करता येत नाही असं वाटलं तर मी योग्य त्या समुपदेशकाची भेट घेईन, त्यांचा सल्ला घेईन आणि या सगळ्यातून आम्ही चर्चा करून एका निर्णयाला येऊ. असा नीट विचार करणारेही अनेक पालक भेटतात. त्यामुळे यात जनरलाइज पालकच असे आहेत किंवा पालक असेच आहेत असं कुठलंही जनरलाइज स्टेटमेंट नाही करता येणार. साधारणपणे ही झाली आपल्याकडची परिस्थिती. पण तुम्ही संपूर्ण जग फिरलात, जगातल्या सगळ्या देशांमध्ये बघितलेत की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींची परिस्थिती आहे. तिकडे काय परिस्थिती असते, आपल्यापेक्षा काही वेगळी आहे? फार काही वेगळं नसतं एवढं मी नक्की सांगेन. म्हणजे मी करोनाच्या पूर्वी जवळजवळ 4 वर्ष मस्कतमध्ये काउन्सिलिंग सेंटर चालवत होतो आणि मस्कतमधल्या CBSE शाळांच्या मध्ये मला त्यांनी अधिकृतपणे आमंत्रित करून तिथल्या पालकांच्या आणि मुलांच्या करिअर काउन्सिलिंगसाठी मी सेमिनार घेत असे, मुलांचं वैयक्तिक काउन्सिलिंग करत असे. मला त्यांच्याच शाळांमध्ये त्यांनी काउन्सिलिंगचं ऑफिस दिलेलं होतं आणि वर्षातलं मी साधारणपणे 4 वेळा तरी मस्कतला रेग्युलरली जात होतो. आता तिथलाही अनुभव माझा असाच आहे की पालकांना, बऱ्याच पालकांना, आता हा विदेशातला विषय तुम्ही काढला म्हणून विदेशातल्या पालकांना कोर्स कोणता याच्यापेक्षा कोर्सची फी किती आहे याची चिंता थोडी अधिक आहे आपल्यापेक्षा. याचं कारण सगळंच तिकडचं प्रकरण प्रचंड महाग आहे आणि त्यामुळे कुठल्याही कोर्सचा विचार करताना विदेशातला पालक प्रामुख्याने US मध्ये शिकायला गेलो तर खर्च किती होईल, गल्फमध्ये तर पुढचं शिक्षण घेताच येत नाही कारण तिथे सगळं पुढचं अरेबिकमध्ये चालतं किंवा आपल्या काही युनिव्हर्सिटीज नक्की आलेत. दुबईमध्ये उदाहरणार्थ बिट्स पिलानी दुबईत आहे, त्यामुळे सगळंच अगदी अरेबिक चालतं असं नाही. परंतु तिथली फी ही इथल्या फी पेक्षा तुलनेने खूप महाग आहे आणि ती रियालमध्ये द्यावी लागते, डॉलर्समध्ये द्यावी लागते. या सगळ्यामुळे
पुढच्या शिक्षणाला मुलांनी भारतात शिकायला जावं हे आर्थिकदृष्ट्या अत्यंत परवडणारी गोष्ट असते. आणि त्यामुळे पालकांचा कोर्स सिलेक्शनच्या मधला आणि कॉलेज आणि व्हेन्यू सिलेक्शन करण्यामधला अर्थकारण हा एक अधिक महत्वाचा मुद्दा असतो, जो भारतामध्ये तुलनेनं कमी आहे. बाकी कोर्स सिलेक्शन आणि ह्या सगळ्या याच्यात जशी आपल्याकडे पालकांची आणि मुलांची स्थिती आहे ना, तेवढीच तिकडे पालकांची मुलांची स्थिती आहे. उलट इथले नियम, इथल्या एकंदर प्रवेशाच्या पद्धती याची तिथल्या पालकांना काहीच कल्पना नसते. बदललेल्या नियमांची इथल्या पालकांनाच नसते, तर तिथे नव्या नियमांची कल्पना असणं खूप कमी आहे. जरी इंटरनेटवर असलं तरी सुद्धा डोमिसाईल काय आहे, हिल एरिया आरक्षण कसं आहे, हे MKB आरक्षण काय असतं, अशा अनेक गोष्टी तिथल्या पालकांना तर अजिबात माहीत नसतात. आणि त्यामुळेच ते काउन्सिलिंग सेंटर मी तिथे चालवायला सुरुवात केली आणि त्याला खूप चांगला प्रतिसादही मिळत होता. अशी तिथल्या पालकांची स्थिती आहे, फार काही वेगळी आहे असं नाही. तुम्ही अर्थकारणाचा मुद्दा उपस्थित केलात. खूप चांगला मुद्दा आहे की लोकांना ही कल्पना नाहीये की तिकडे जर तिकडचे पालक जर अर्थकारण बघून किंवा किती कोर्सला फी किती आहे हे बघून जर असतात, आपल्याकडची नेमकी काय परिस्थिती आहे, आपल्याकडे कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या जातात, किंवा जेव्हा तुमच्याकडे पालक काउन्सिलिंगला येतात तेव्हा ही गोष्ट प्रकर्षानं म्हणजे आवर्जून विचारतात का? सर्वसामान्य सर्व पालकांच्या मध्ये आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या पैशाची काहीही करून तरतूद करायची आहे ही मानसिकता आजही आपल्याकडे दिसते. म्हणजे 10वी पास झालेला पालक काउन्सिलिंगला येत असतानाच क्लास लावायचा आहे हा निर्णय करूनच आलेला असतो. राहतो त्याच्या पुढचा प्रश्न, कोणता क्लास लावायचा आहे सर, तेवढं तुम्ही सांगा. पण क्लास लावायचाच आहे आणि क्लासची फी भरायचीच आहे, 2-2.5 लाख रुपयाची काय असेल ती तयारी त्यांनी केलेली असते. फार धावपळ करून, फार ओढाताण करून पण अनेक पालक तयारी करतात. परंतु मुलाच्या शिक्षणासाठी प्राधान्याने विचार केला पाहिजे आणि ते माझं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. अशा भूमिकेचा पालक अधिक प्रमाणात बघायला मिळतो, ही वस्तुस्थिती आहे. बऱ्याच वेळेला असंही होतं की आपल्याकडे पैसा आहे, मॅनेजमेंट कोट्यात घेऊन टाकू, आपल्याकडे पैसा आहे, तुम्ही काय काळजी करू नका सर, तुम्ही कॉलेज सांगा, फी भरायचा आम्ही बघू, आपल्याकडे पैसा आहे. अशा एका मानसिकतेतला पालकही आहे. त्यात 2 प्रकारची मुलं सापडतात. एक, आपल्याकडे पैसा आहे तरी सुद्धा मुलांची आणि मुलींची मानसिकता ही आहे की वडिलांच्या असल्या पैशावर आणि डोनेशनवर आणि मॅनेजमेंट कोट्यातल्या सीटवर मी ऍडमिशन अजिबात घेणार नाहीये. मी माझ्या मेरिटवर जे कॉलेज मिळेल ते घेईन, उत्तम मिळालं उत्तम घेईन, मध्यम मिळालं मध्यम घेईन, परंतु मी डोनेशनवर शिकणार नाही, असं म्हणणारी, ठामपणे विचार करणारी अत्यंत सुजाण मुलं सुद्धा आहेत. आणि जर वडिलांकडे पैसा आहे तर त्याची मजा करण्याच्या मानसिकतेतलीही मुलं आहेत. आता हा सगळा विषय मुलांचं घरातलं संगोपन आणि अपब्रिंगिंग कसं झालेलं आहे याच्याशी निगडीत असतो. आणि त्यामुळं तेही आपल्या इथले पालक असे आहेत आणि तिथले तसे आहेत असं नाही म्हणतायत. आमच्याकडे पैशाचा विनियोग कसा झाला पाहिजे आणि माझं अपब्रिंगिंग कसं केलेलं आहे, माझं सेल्फ एस्टीम मला जपण्याची आणि सांभाळण्याची शिकवण लहानपणापासून याच आई वडिलांनी दिली आहे का नाही, याच्यावरती मुलांचा दृष्टिकोन आणि पालकांचा दृष्टिकोन ठरतो. पण मुलाच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करण्याची मानसिकता मात्र नक्की आहे. याच्यामध्ये एक गोष्ट फार प्रकर्षानं जाणवते की साधारणपणे आपल्याकडे जे काही कोर्सेस आहेत किंवा परदेशात जे काही ज्या पद्धतीनं पालक विचार करतात, या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी ताळमेळ घालून आपल्याकडे साधारणपणे काउन्सिलिंग हा विषय जर अत्यंत महत्वाचा असा, जस्ट तुम्ही आता सुरुवात केली आहे, तुम्ही परदेशात पण केलं, काउन्सिलिंगचा कितपत या सगळ्या प्रक्रियेवर परिणाम होतो? आतापर्यंतचं पर्सेंटेज काय आहे? 100% उपयोग होतो. म्हणजे मुलांच्या अनेक चुकीच्या धारणा असतात, पालकांच्या अनेक चुकीच्या धारणा असतात आणि काउन्सिलिंग केल्यानंतर एकदम म्हणजे मला तर दिसतं की खाडकन डोळे उघडतात म्हणतात ना, असंही अनेक केसेसमध्ये मी अनुभवतो नेहमी की वेगळ्याच कल्पनेमध्ये मुलं असतात, मुली असतात आणि हाय एम लो एफर्ट्स, काही वेळेला हाय एम नो एफर्ट्स, आणि त्यामुळे काउन्सिलिंगचा खूप चांगला परिणाम या सगळ्यामध्ये होताना मला दिसतो. मुलांचा दृष्टिकोन बदलण्यात जर मी यशस्वी झालो तर मुलं अत्यंत जोमानी आणि अत्यंत ताकदीनं अभ्यासाला लागतात आणि आपल्या कल्पनेतल्या टार्गेट्समध्ये परिपूर्ण ते पोचतात असा माझा अनुभव आहे. किंबहुना टार्गेट घ्यायची सवय नसेल तर टार्गेट घेण्याची सवय लागते आणि मग मुलं आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करताना दिसतात. असा एक फार मोठा गट आहे आणि त्यामुळं काउन्सिलिंगचा उपयोग निश्चित होतो मुलांच्या धारणा बदलण्यासाठी, असा माझा अनुभव आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर आता 3 दिवसापूर्वी माझ्याकडे काउन्सिलिंगची 10वीतल्या मुलाची केस होती. 11वी 12वी करायचंय आता.
सॉरी 12वीचीच मुलगी होती. आणि 12वी झाल्यानंतर आता करायचं काय, तर वडिलांचं म्हणणं होतं सायन्सला जा किंवा बीबीए कर, मग एमबीए कर. परंतु वडिलांकडे प्रचंड पैसा आहे आणि अत्यंत सधन कुटुंब आहे, हे मुलीलाही त्याची कल्पना आहे. या सगळ्या याच्यामध्ये कमर्शियल पायलट व्हायचं आहे असं मुलीनं पक्क डोक्यात घेऊनच ती माझ्याकडे आली होती. आणि आल्यावर मला म्हणाली, सर बाकी काही मला 12वी नंतरचे कोर्सेस सांगू नका, कमर्शियल पायलटचे खूप ठिकाणी 12वी नंतरचे कोर्सेस आहेत. अगदी बारामतीला कॉलेज आहे, गुरगावला कॉलेज आहे, इंदिरा गांधी एव्हिएशन इन्स्टिट्यूट आहे. सगळी माहिती नेटवरून नीट काढून येतात बरं का मुलं. अत्यंत सजग आहेत मुलं या बाबतीत. आणि त्यामुळे मला ह्यातल्या कुठल्या कॉलेजमध्ये मी जाऊ आणि 12वी नंतर मला पायलटच व्हायचं आहे, कारण मला एव्हिएशन इंडस्ट्रीतच माझं करिअर करायचं आहे. मी तिला हेही विचारलं, म्हटलं काय ग पॅकेज काय मिळेल तुला असं वाटतं. तिने लगेच सगळ्या उपलब्ध विमान कंपन्यांची स्टार्टिंग पॅकेज काय आहे, पुढचं पॅकेजेस काय आहेत, सगळं मला ऐकवलं. आता हिच्या डोक्यात 12वी नंतरचं पायलट हे पक्क गणित आहे. मी तिला म्हणालो, बाई ठीक आहे, समजा एक मोठी विमान कंपनी आहे आणि त्या विमान कंपनीमध्ये तू रिक्रुटमेंटला अधिकारी आहेस, तुला पायलट अपॉइंट करायचे आहेत. तर पायलट अपॉइंट करताना तुम्ही जाहिरात दिली, आम्हाला 10-15 पायलट घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे अर्ज आले. त्याच्यामध्ये एक अर्ज आला तो मिलिटरीतून एअरफोर्समधनं रिटायर झालेला पायलट, दुसरा अर्ज आला गो एअर किंवा किंगफिशर या बंद पडलेल्या एअरलाईनचा पायलट, तिसरा अर्ज आला सध्या एखाद्या विमान कंपनीत स्पाइसजेट सारख्या काम करतो ज्याला नोकरी बदलायची आहे असा एक पायलट, चौथा अर्ज आला जो इंजिनियर झाला आणि मग पायलट झाला असा चौथा, आणि पाचवा अर्ज आला जो 12वी करून पायलट झाला असा. आता तू रिक्रुटमेंट अधिकारी आहेस, तू कुणाला कुठल्या क्रमाने घेशील. तिने सगळा क्रम लावला आणि 12वीचा पायलट हा शेवटी ठेवला. आणि मग मी तिला पुढचा प्रश्न विचारला की आता एक 5 वर्षांनी मंदी आली, आता मंदी आल्यावर तुला पायलट कामावरनं काढून टाकायचे, आता याच पायलटपैकी कुठल्या क्रमाने काढशील. तिने लगेच उलटा क्रम लावला की 12वी वाला पहिला काढेन, इंजिनियर दुसरा काढेन आणि एअरफोर्स वाला मी शेवटी काढेन. म्हटलं म्हणजे तुला जर पायलट व्हायचं आहे तर इंडस्ट्रीमध्ये ज्याला शेवटी आत घेतील आणि ज्याला पहिला बाहेर काढतील अशा कॅटेगरीमध्ये तुला एव्हिएशन इंडस्ट्रीत काम करायचं आहे का. तेव्हा ती म्हणली, सर मी असा कधी विचारच केला नाही. नाही बाबा म्हणली, 12वी करून पायलटला जाणार नाही. म्हणजे 5च मिनिटात तिच्या विचारांमध्ये आमूलाग्र परिवर्तन. नाही म्हणली, सर इंजिनिअरिंग करते आणि मग मी पायलटच्या कोर्सला जाते. असं होतं. आता हा समुपदेशकाच्या क्षमतेचा भाग आहे हे नक्की, परंतु त्याला पटवून देता आलं पाहिजे आणि त्याला बरोबर आपल्या क्लायंटला योग्य तो मार्ग सुचवला पाहिजे. हे होतं एवढा माझा विश्वास आहे. सर या सगळ्या एकूण संभाषणावरनं मला असं वाटतं की मुलं ही पालकांपेक्षा समुपदेशकाचं अधिक चांगल्या पद्धतीने ऐकतात, कारण तुमच्याकडे ती पटवून देण्याची क्षमता आहे. बरोबर ना. ही त्या समुपदेशकाकडे ती क्षमता मात्र असावीच लागते. 2 गोष्टी नक्की असाव्या लागतात. एक तर समजावून देण्याची क्षमता आणि दुसरं समजावून देण्यासाठी प्रचलित असलेल्या सगळ्या कोर्सेसचं अद्ययावत ज्ञान हे असावंच लागतं. तुम्ही पर्याय जर देणार असाल तर तुमच्याकडे उपलब्ध सगळे पर्याय आवश्यक आहेत, उपलब्ध असले पाहिजेत आणि ते तुम्हाला माहीत असले पाहिजे. नवीन सुरू झालेला एखादा कोर्स, नवीन आलेला एखादा बदल हा सगळा तुम्हाला नक्की माहीत असला पाहिजे. आणि मग मला हा अनुभव आहे की समुपदेशकाचं मुलं ऐकतात का, तर त्याचं नक्की ऐकतात, परंतु पालकांच्या घरामध्ये असलेल्या संवादाच्या अभावाचाही तो परिणाम आहे. अनेक कुटुंबांच्या मध्ये टीनेज मधल्या मुलांशी संवाद करण्याची कला पालकांना अवगत नसल्यामुळे केवळ चिडचिड, केवळ राग आणि त्यामुळे वादविवाद, भांडणं असं होत असतं. अर्थात हेही मी जनरलाइज स्टेटमेंट म्हणून करणार नाही. अनेक घरांमध्ये जशी ही स्थिती आहे तशी अत्यंत चांगला संबंध असणारी पालक आणि मुलं सुद्धा आहेत की जे अत्यंत सुजाण पालक आहेत आणि त्यांचा आपल्या मुलांबरोबरचा रॅपो अत्यंत सुंदर आहे. तिथे समुपदेशक हा एक कॅटलिस्ट म्हणून फक्त काम करतो, पण त्याचंच ऐकतात आणि आई वडिलांचं ऐकत नाही अशी सुद्धा मुलं आहेत. परंतु आई वडिलांचं ऐकणारी त्यांची स्वतःची एक चांगली टीम असणारी पण मुलं ही भेटत असतात. सर खूप चांगली माहिती आपण दिलीत, पण मी या संपूर्ण आपल्या बातचीतीचा शेवट एका चांगल्या घटनेनं करू इच्छितो की आपण एक चांगले समुपदेशनाचे एखादं उदाहरण की खूप चांगल्या पद्धतीने एखादी व्यक्ती आपल्या उत्तुंग शिखराकडे ध्येयाकडे गेलेली आहे, असं एखादं उदाहरण तुम्ही तुमच्या संपूर्ण या कारकिर्दीमध्ये जे काय असेल सगळ्यात चांगलं उदाहरण ते आम्हाला सांगा. हो, अशी खूप उदाहरणं आहेत की जी मुलं एकदम त्यांना काय करायचं हे कळल्यानंतर
खूप पद्धतशीरपणे अभ्यास करत मध्ये मध्ये मला त्याचा ज्याला म्हणतात फीडबॅक देतात आणि सर इथे अडलंय, इथे कळत नाही आहे. तर अशी 10वी झालेली अनेक मुलं माझ्याकडे आतापर्यंत येऊन गेली की त्यांना 10वी नंतर काय करायचं हे त्यांच्या डोक्यात पक्क होतं. किंबहुना थोडासा संभ्रम जिथे होता तिथे बाबा IITत जाऊ का आयसरला जाऊ, मी रिसर्चमध्ये जाऊ का प्युअर सायन्समध्ये जाऊ, याचा किंवा काय इंजिनिअरिंग करू, याचा संभ्रम त्यांच्याशी बोलल्यानंतर मी तो संपवला आणि त्याला एक पक्क ध्येय दिलं की बाबा हे तू करू शकतो आणि हे तू कर. आणि मग त्या ध्येयाच्या मागे लागून 10वीतून पासआउट झालेला मुलगा बरोबर COEPत पोहोचला. 10वीतून पासआउट झालेला मुलगा आयसर मध्ये गेला. आता एक केस होती की चार्टर्ड अकाउंटंट करण्यासाठी परीक्षा दिली, फाउंडेशन पास झाला आणि पुढच्या CAच्या पहिल्या परीक्षेमध्ये 3 विषय राहिले, परत रिपीट केली सेकंड अटेम्प्ट, पुन्हा 2 विषय राहिले आणि तो ग्रुप काही सुटेना. मग मुलगा फ्रस्ट्रेट झाला आणि अभ्यासच बंद केला. वडिलांचा मला फोन आला की अहो तो डिप्रेशनमध्ये गेलाय, घरामध्ये खोली बंद करून बसतो, त्याला आता हे नक्की लक्षात आलंय की आपण CA करू शकत नाही आणि ते मान्य करण्याची त्याची मानसिकता नाही आहे, कारण इगो दुखावतो, आपले बाकीचे काय म्हणतील मला असं वाटतं. तो मुलगा माझ्याकडे आला आणि आल्यानंतर वडिलांनी त्याला सांगून माझ्याकडे पाठवला होता. अशा सगळ्या केसेसमध्ये रिसेप्टिव्ह मूड मध्ये आला मुलगा तर नक्की परिणाम होतो, परंतु रिसेप्टिव्ह मूड नसेल तर मग जरा प्रयत्न करावा लागतो, 4-5 सिटिंग करावी लागतात. त्या दिवशी त्या मुलाशी मी जेव्हा बोललो की अरे आयुष्यात असं होतं, CA करायला तू गेला आणि नाही झालं CA म्हणजे काय आयुष्य संपलं का, अजून करण्यासारखं भरपूर काही आहे. तर तो म्हणला नाही सर मला अभ्यास करायला कंटाळा येत नाही, परंतु हे आता मला करायचंच नाही असं माझ्या एक डोक्यात पक्क बसलंय. मला अभ्यासाचा कंटाळा नाहीये, मी अभ्यास जोरदार करू शकतो आणि माझी ती क्षमता आहे. म्हणजे ठीक आहे मग CA सोडून दे. आता मी CA सोडून दे हे त्याच्या घरात कधीच कुणी म्हणलेलं नव्हतं. ते मी एकदम म्हणल्यामुळे त्याला असं वाटलं की अरे संजय सर एकदम CA सोडून दे, आपल्या मनातला विचार सरांनी सांगितला. म्हटलं सर पण सोडून दिलं तर लोक काय म्हणतील, लोक काही नाही म्हणत, म्हणलं त्यांना वेळ नाही. कुठेतरी एका वडिलांचा मुलगा कुठल्या तरी कोपऱ्यात CA सोडून देतो हे बघायला लोकांना वेळ नाही. तू CA सोडून दे, तुला अभ्यास करायला आवडतं की नाही, मग तुला काय इकॉनॉमिक्स आवडतं का, तर त्याच्या बोलण्यात आलं होतं की त्याला इकॉनॉमिक्स खूप आवडतं. म्हणजे ठीक आहे तुला इकॉनॉमिक्स आवडतं तर तू CA आजपासून CAचा क्लास सोडला आणि बंद कर आणि तू गोखले इन्स्टिट्यूटची आता त्यानंतर योगायोगाने 1 महिन्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटची एंट्रन्स एक्झाम होती. आता मी जसं मगाशी म्हणालो की अद्ययावत नॉलेज असावंच लागतं की आता या मुलाला सांगताना पुढे काय काय आहे याचं ज्ञान जर त्या समुपदेशकाला असेल तरच तो हे पर्याय देऊ शकणार. मी त्याला म्हणालो की आता 1 महिना अजून शिल्लक आहे, गोखले इन्स्टिट्यूटची एंट्रन्स एक्झाम आहे, ऑल इंडिया एंट्रन्स आहे इकॉनॉमिक्सची, तू ताबडतोब ती एंट्रन्स एक्झामला बस, 1 महिना जीव तोडून अभ्यास कर आणि गोखले इन्स्टिट्यूटला ऍडमिशन मिळवायचा प्रयत्न कर. तो मुलगा एकदम म्हणजे काय म्हणतात पिसाटल्यासारखा गेला आणि एकदम भारावल्यासारखा अभ्यासाला लागला. तुम्हाला खोटं वाटेल त्यांनी गोखले इन्स्टिट्यूटची ऑल इंडिया एंट्रन्स एक्झाम क्रॅक केली, गोखले इन्स्टिट्यूटमध्ये इकॉनॉमिक्सला MA इकॉनॉमिक्सला ऍडमिशन मिळवली आणि आता उत्तम गोखले इन्स्टिट्यूटमध्ये फायनल इयरला आहे. पुढच्या वर्षी त्याला फायनल इयर होता होता 5-7 लाखाचं पॅकेज तर कुठंच गेलं नाही, कारण तेवढ्या तोला मोलाची ती इन्स्टिट्यूट आहे. आणि जेव्हा केव्हा आता भेटतो तेव्हा एकदम आनंदात असतो, सर मला बरोबर माझी लाईन सापडलेली आहे आणि मी आता एकदम छान अभ्यास करतो. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील, पण आता उदाहरणादाखल तुम्हाला मी एक डिप्रेशनमध्ये गेलेला मुलगा पुन्हा आता सध्या जोरात गोखले इन्स्टिट्यूटला काम करतोय ते सांगितलं. खूप छान पद्धतीने तुम्ही सर या गोष्टी सांगितल्या. ऍडमिशन फ्लेक्सच्या माध्यमातून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगतात लोकांना आणि खूप चांगल्या पद्धतीने अनेक मुलांना तुम्ही करिअर गायडन्स केलेलं आहे, पालकांना पण करिअर गायडन्स केलेलं आहे. पालकांसाठी हा किती विषय महत्वाचा आहे हे पण तुम्ही अगदी समजून सांगितलं सगळ्या एकदम सोप्या पद्धतीनं. कोकण आणि गोवा या रिजन मधले आमचे जे काही पालकचे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या लोकांना ही माहिती खूप उपयुक्त आहे. आणखीन त्यांचे काही प्रश्न असतील तर आम्ही जरूर तुमच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधू. तुम्हाला विनंती आहे की आपण थोडासा आणखीन आम्हाला वेळ द्यावा आणि या सगळ्या आमच्या लोकांना मार्गदर्शन करावं. आता आपण वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर. नक्की ऍडमिशन फ्लेक्स हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवरनं मुलांना खूप चांगली मदत होईल असा मलाही विश्वास आहे, त्यामुळे मी त्यांच्याशी जोडलेला आहे आणि या प्लॅटफॉर्मचा मुलांनी पण चांगला उपयोग करून घ्यावा. तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरनं सगळ्या मुलांना मार्गदर्शन करण्याचे असे कार्यक्रम करताय त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. धन्यवाद सर.